हाय फ्रेंड्स, मी सुनीताच रेसिपी कॉर्नरमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण बनवतोय व्हेज हक्का नूडल्स, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने घरीच। त्यासाठी इथे आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहून घेऊया। इथे मी घेतलेलं आहे नूडल्स, जे की मार्केटला 40 रुपयाचं पॅक मिळतं। त्या पॅकमधलं इथे मी अर्ध्या नूडल्स वापरलेले आहेत। त्यानंतर इथे सॉस आहेत, त्यामध्ये टोमॅटो सॉस आहे, रेड चिली सॉस आहे आणि सोया सॉस आहे। असे छोट्या पॅकमध्ये आणले की फ्रीजमध्ये आपण ते स्टोअर करून ठेवू शकतो आणि खराबसुद्धा होत नाहीत। त्यानंतर इथे मी घेतलेला बारीक चिरलेला माझ्याकडे हिरवा लसूण होता, तो वापरते। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या अशा मी उभ्या साईजमध्ये, प्रत्येक भाज्या ज्या आहेत त्या मी उभ्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत। त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे 1 इंचाचा तुकडा। त्यानंतर इथे कोबी आहे, एक मोठी वाटी भरून कोबी घेतलेला आहे। त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो, सिमला मिरची, गाजर, तेल वापरायचे, मीठ आणि लिंबाचा रस। आता आपल्याला सर्वात पहिले आपण जे नूडल्स घेतलेले आहेत ते नूडल्स आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत। त्यासाठी मी इथे गॅस ऑन करून त्यावर पातेलं ठेवलेलं आहे आणि पाणी जे आहे, पाण्याला उकळी आलेली आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे छोटंसं, म्हणजे 1 चुटकी नमक, म्हणजे आपल्या नूडल्सला छानपैकी त्याची टेस्ट येईल। आणि थोडंसं तेलसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे, कारण आपले नूडल्स जे आहेत ते मग एकमेकाला चिटकणार नाहीत। आणि इथे बघू शकता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपल्याला नूडल्स जे आहेत त्या ॲड करायच्या आहेत आणि आपल्याला बॉईल करून घ्यायच्या आहेत। बॉईल करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला नूडल्स पूर्णपणे बॉईल करून नाही घ्यायच्या, एक 70% बॉईल करून ठेवायच्या। त्यामध्ये थोडासा जो कच्चापणा आहे तो राहायला पाहिजे आणि एक 70% आपले बॉईल करून झाल्या की आपल्याला हे नूडल्स इथे नूडल्सचा गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे। इथे आपल्या नूडल्स ज्या आहेत त्या बरोबर 70% झालेल्या आहेत। म्हणजे कशा ओळखायच्या बघा, हाताने जर आपण ह्या अशा दाबल्या तर ह्या पूर्णपणे दबत नाही, थोडंसं त्यामध्ये हार्ड पण आपल्याला जाणवतो। या स्टेजला आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आणि नूडल्सचं जे पातेलं आहे ते थोडंसं थंड झालं की आपल्याला हे नूडल्स जे आहेत त्या गाळणीतनं छानपैकी त्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे। आता 2 मिनिट फक्त आपण वेट करूया, जोपर्यंत थंड होतं आहे तोपर्यंत। आता इथे आपलं थोडंसं ह्या नूडल्स जे आहेत ते थंड झालेलं आहे। आता आपण यातलं पाणी जे आहे ते पूर्ण आपल्याला एका चाळणीत व्यवस्थित मस्त काढून घ्यायचं आहे आणि आणखी थोड्याशा थंड व्हायसाठी आपल्याला लगेच त्यावर थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे लगेच आपल्या नूडल्स इथे थंड होतील। पाणी काढून झालं की आपले नूडल्स इथे छानपैकी थंड झाले आहेत, तर त्यावर मी थोडंसं तेल परत टाकते आणि आपल्याला तेल जे आहे ते व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले नूडल्स जे आहेत त्या एकमेकाला चिटकणार नाहीत आणि सुटसुटीत तिथे छानपैकी तयार होतील। इथे आपले नूडल्स तयार झालेले आहेत। आता आपल्याला नूडल्स तयार करून घ्यायचे, त्यासाठी मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे। आता पॅनमध्ये सर्वात पहिले आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे। इथे आपल्याला जास्त तेलाची काही गरज नाही, साधारण 1 मोठी पडी तेल जे आहे ते मी ॲड केलेलं आहे। आणि तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये लगेच आपल्याला लसूण जो आहे तो ॲड करायचा आहे। त्यानंतर लसूण एखादा मिनिट परतल्यानंतर आपल्याला ह्या भाज्या ज्या आहेत त्या खूप अशा शिजवून घ्यायच्या नाहीत। लसूण परतल्यानंतर त्यामध्ये लगेच आपल्याला आपण जे आलं घेतलेलं आहे ते आलंसुद्धा ॲड करायचं आहे। त्यानंतर हिरवी मिरची आणि मिरची घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे एखादा मिनिट। त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करूया कांदा, लगेच त्यामध्ये ॲड करूया आपण गाजर आणि कांदा आणि गाजर परत एखादा मिनिट फक्त परतून घेऊया। इथे कांदा आणि गाजर छानपैकी 1 मिनिट परतून घेतलेलं आहे। त्यामध्ये ॲड करते मी आता सिमला मिरची, लगेच टोमॅटो आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पण 1 मिनिट यामध्ये छानपैकी आपल्याला होऊ द्यायचं। सिमला मिरची छान मस्त परतून झाली की सर्वात शेवटी आपल्याला ॲड करायचा गोबी, भरपूर सारा। आणि आता हा गोबी छान असा मिक्स करून घ्यायचा, याला शिजवून घेण्याची काही गरज नाही, कारण सर्व भाज्यांच्या तुलनेत गोबी जे आहे ते लवकर होते आणि खूप छोट्या साईजमध्ये आपण इथे कोबी कट करून घेतलेलं आहे। आता कोबी छानपैकी या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा।
इथे मी जे सॉसचं प्रमाण वापरलेलं आहे तो व्हिडिओ चुकून माझ्याच्याने डिलीट झाला, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की आपण जेवढ्या नूडल्स केलेल्या आहेत त्या नूडल्समध्ये मी एकूण 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 3 चम्मच मी आपलं टोमॅटो सॉस जे आहे ते वापरलेलं आहे. सॉस ॲड केले की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं नमक ॲड करायचं आहे. नमक आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की सोया सॉससुद्धा त्यामध्ये नमक असतं आणि आपण नूडल्स बॉईल करताना सुद्धा नमक त्यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामुळे अंदाजानुसार इथे नमक ॲड करायचं आणि हे सर्व सॉस जे आहेत ह्या भाज्यांना व्यवस्थित लावून घ्यायचे. गॅसचा वेग इथे मीडियम ठेवायचा आणि छान मिक्स करून झालं की सर्वात शेवटी आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं लिंबूचा रस. इथे माझ्याकडे व्हिनेगर नव्हतं त्यामुळे मी लिंबूचा रस वापरते, तर तुमच्याकडे व्हिनेगर असतं तर तुम्ही ते वापरा. आणि लिंबूचा रस त्यामध्ये टाकून झाला की परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये ॲड करायचे आपल्याला नूडल्स आणि नूडल्स ॲड केल्यानंतर छानपैकी सर्व भाज्या ज्या आहेत त्या नूडल्सला लावून घ्यायच्या. इथे जर तुमच्याकडे नूडल्सचा स्पेशल जो चम्मच असतो तो असेल तर तो तुम्ही वापरा, जर नसेल तर इथे बघा माझ्यासारखे 2 चम्मच घ्यायचे आणि दोन्ही साईडनी आपल्याला छानपैकी ह्या ज्या पूर्ण भाज्या आहेत ह्या नूडल्सला व्यवस्थित लावून घ्यायच्या आणि छानपैकी मस्त नूडल्स इथे आपल्याला एक 5 मिनिट फक्त शिजवून घ्यायचे. इथे छान मिक्स करून नूडल्स जे आहेत ते 5 मिनिट मी मस्तपैकी शिजवून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता आपले नूडल्स किती छान पद्धतीने तयार झालेले आहेत. गॅस ऑफ करायच्या आणि आपल्याला नूडल्स ज्या आहेत त्या छानपैकी मस्त सर्व करायच्या. इथे आपल्या नूडल्स छानपैकी मस्त गरमागरम व्हेज हक्का नूडल्स घरच्या घरी तयार आहेत. त्यावर वरून टाकायचं थोडासा बारीक चिरलेला पत्ताकोबी आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यावर आपली जी कांद्याची पात असते ती ॲड करायची. आता माझ्याकडे नाही आहे, ती पण छान लागते. आणि यावर ॲड करते मी थोडंसं किसलेलं गाजर. नक्कीच या पद्धतीने तुम्ही ह्या ज्या व्हेज नूडल्स आहेत त्या ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझा जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेलं बेल आयकनचं बटन जे आहे तेही क्लिक करा. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर नंतर भेटूया अशा छान आणि मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.